DJ Sachin Dilip Remix. जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण डीजे सॉन्गवरती बनवलेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण अलर्ट मोशन ॲपमधून बनवलेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, मटेरियलला आपण एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. तर फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, मटेरियल डाउनलोड करण्यास तुम्हाला काही पण अडचण नसल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ॲप ओपन करून घ्यायचे. अलर्ट मोशन ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेकिफिक प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. दोन्ही इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला इथं बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायचे आहे. ओपन करून घेतल्यानंतर काही जे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं या 9 लेअर जे आहेत त्याकरता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला फोटो 9.16 रेशोमध्ये आपल्याला क्रॉप करून घ्यायचे आहेत. फोटो क्रॉप करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या लेअरवरती आपल्याला टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला सर्वात शेवटी इमेजचा ऑप्शन दिसणार आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर खाली तुम्हाला सिलेक्ट मीडिया त्याच्यावरती टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर तुम्हाला इथं क्रॉप केलेले फोटो तुम्हाला इथं घेऊन घ्यायचे आहेत. तर आपल्याला सर्वात आधी इथं 3 फोटो घेऊन घ्यायचे आहेत. तर आपण 3 फोटो घेऊन घेऊया. परत आपल्याला त्याच्या खालच्या लेअरवरती टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. परत ते इमेजच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला सिलेक्ट मीडिया दिसणार आहे, त्याच्यावरती टच करून परत तुम्हाला दुसरा इमेज तिथं घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर परत तिसऱ्या लेअरवरती टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. सर्वात शेवटच्या ऑप्शनवरती टच करून तुम्हाला खाली सिलेक्ट मीडिया ऑप्शन दिसणार आहे. त्यानंतर परत तिसरा इमेज इथे ॲड करून घ्यायचा आहे. तिसरा इमेज ॲड केल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं या पूर्ण 9च्या 9 लेअरमध्ये आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि माझे फोटो सर्व इथं ॲड करून घेऊन घेतो. तर भावांनो, आपण इथं 9च्या 9 लेअरमध्ये आपले फोटो ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर काय करायचं, परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचं आणि आपल्या 9 लेअरच्या खाली आपल्याला घेऊन घ्यायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला 5.22 सेकंदापर्यंत यायचं आहे. आणि त्या फोटोवरती टच करून आपल्याला तिथपर्यंत तो फोटो वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं बीटप्रमाणे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. फोटो आपल्याला फक्त इथं 7.17 सेकंदापर्यंतच ॲड करून घ्यायचे आहेत. तर भावांनो, मी फटाफट सर्व फोटो इथं 7.17 सेकंदापर्यंत आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर इथपर्यंत मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि फोटो बनते सर्व इथे ॲड करून घेऊन घेतो. तर भावांनो, आपले 7.17 सेकंदापर्यंत फोटो ॲड करून झालेले आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथे शेकिफिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेकिफिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, आपल्याला इथं सर्वात ह्या 2 लेअर ज्या दिसत आहेत आपल्याला ते इथं कॉपी करून घ्यायचे आहेत. ह्या लेअर आपल्याला इथं कॉपी करून घ्यायचे आहेत. तर त्याच्यावरती टच प्रेस करून ठेवायचं आणि ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला कॉपी देऊन लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपण जो बनवतो प्रोजेक्ट आपल्याला इथं ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला 7.17 सेकंदापर्यंत यायचं आहे. 7.17 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या 2 बीट तुम्हाला दिसत आहेत त्या सोडून द्यायचे आहेत. 8.15 सेकंदापर्यंत यायचं आहे. परत त्या डुप्लिकेट लेअरच्या ऑप्शनवरती टच करून पेस्ट लेअर करून द्यायचे आहे. पेस्ट 2 लेअर करून द्यायचे आहेत. पेस्ट 2 लेअर केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथं फोटो
चेंज करून घ्यायचे आहेत. तर प्रत्येक लेअरला तुम्हाला फोटो चेंज करून घ्यायचे आहेत. तर मी इथं फोटो चेंज करून तुम्हाला दाखवत नाही आहे. त्यानंतर आपल्याला परत इथं 2 इमेज सोडून द्यायचे आहेत, पण परत आपल्याला इथं पेस्ट लेअर करून द्यायचे. पेस्ट लेअर केल्यानंतर इथं जर समोर आपली लेअर जात असेल तर काय करायचं आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. इथं 1 नंबरच्या टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करून त्या अशा कट करून अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत इथं दोन्ही इमेजेस आपल्याला चेंज करून घ्यायचे आहेत. चेंज करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथे समोरच्या 2 इमेजेस सोडून द्यायच्या आहेत, 2 बिट सोडून द्यायचे आहेत आणि परत आपल्याला पेस्ट लेअर करून द्यायचे आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर परत आपल्याला त्या थोड्याशा बाहेर जात आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. कट करून घेतल्यानंतर परत 2 इमेज सोडून द्यायचे, 2 लेअर सोडून द्यायचे, 2 बिट सोडून द्यायचे आहेत आणि परत आपल्याला पेस्ट लेअर करून द्यायचे आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर परत आपले तिथून समोर जात असतील तर आपल्याला परत कट करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला दोन्ही इमेजेस तिथं चेंज करून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत 2 इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि परत आपल्याला 2 बिट सोडून द्यायचे आहेत आणि परत आपल्याला पेस्ट करून द्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला 2-2 बिट सोडून देत लास्टपर्यंत आपल्याला लेअर पेस्ट करून द्यायचे आहे. लेअर पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथं शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर त्यानंतर काय करायचं आहे, परत त्याच्या समोरच्या ज्या 2 इमेजेस आहेत ते पण आपल्याला त्याच्यात प्रेस करून ठेवायचे आहे आणि आपल्याला डुप्लिकेट लेअरच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी 2 लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथं आपलं बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे 5.17 सेकंदापर्यंत यायचं आहे. 7.17 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथपर्यंत आल्यानंतर काय करायचं, परत त्या ऑप्शनवरती टच करून पेस्ट 2 लेअर करून द्यायचे आहेत. पेस्ट 2 लेअर केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत आता आपण जिथं 2 बिट सोडल्या होत्या त्या बिटपर्यंत यायचं आणि परत आपल्याला पेस्ट 2 लेअर करून द्यायचे आहेत. पेस्ट 2 लेअर करून दिल्यानंतर काय करायचं, इथं आपल्याला इमेजेस दोन्ही याच्यामध्ये चेंज करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इमेजमध्ये जाऊन आपल्याला हवे असलेल्या 2 इमेजेस तिथं आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला इमेजेस चेंज करून घ्यायचे आहेत. दोन्ही पण इमेजेस आपल्याला इथं चेंज करून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं, आपल्याला परत आपण इथं पुढच्या 2 बिटपर्यंत यायचं आहे आणि आपल्याला परत तिथं पेस्ट लेअर करून द्यायची आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर परत इथे दोन्ही इमेजेस चेंज करून घ्यायचे आहेत आणि परत आपल्याला इथं समोर आपण ज्या 2 बिट सोडल्या होत्या तिथपर्यंत येऊन आपल्याला ते पेस्ट 2 लेअर करून द्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला लास्टपर्यंत लेअर पेस्ट करत जायचं आहे आणि तिथं आपल्याला इमेजेस चेंज करून घ्यायचे आहेत. तर आपल्या सर्व इथं लेअर आपले पेस्ट करून झालेले आहे. तर आपल्याला इथं कोणताही शेकीपिक द्यायचा नाही आहे किंवा आपल्याला काही इथं चेंज करून घ्यायचं नाही आहे, एडिटिंग करायची गरज नाही आहे. तर आपण ऑलरेडी इथं शेकीपिक दिलेले आहेत आणि आपल्याला काय करायचं आहे, फक्त इथं आपल्याला इमेजेस चेंज करून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात खालच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला इथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात खाली यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर आपण जो सर्वात खालचा इमेजेस इथे ॲड केलेला आहे त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर भावांनो, मटेरियल पासवर्ड आहे 0424. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथं शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं लास्टच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला इथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे आता 5.22 सेकंदापर्यंत यायचं आहे. 5.22 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपण जे इथं छोटे छोटे जे बिटचे इमेजेस आपण ॲड केलेले आहेत त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर हा इफेक्ट आपल्याला इथं आपल्याला 7.17 सेकंदापर्यंत हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करत यायचा आहे. इथून आपल्याला या बिटपासून आपल्याला 7.17 सेकंदापर्यंत सर्व इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. 7.17 सेकंदापर्यंत आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व इथं एडिटिंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं
आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज ॲडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक बॉर्डर PNG आपली ॲड करून घ्यायची आहे. बॉर्डर PNG ॲड केल्यानंतर आपल्याला शॉर्टपर्यंत जायचं आहे. शॉर्टपर्यंत आल्यानंतर आपल्याला तिथपर्यंत ते वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं तुम्हाला इंस्टाग्रामचा लोगो असेल तर इंस्टाग्रामचा लोगो लावून घ्यायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या नावाचा पण लोगो तिथे ॲड करून घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्या इथे पूर्ण एडिटिंग करून झालेलं आहे. तर आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. त्याकरता आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.